नमस्कार मंडळी, आज आपण शिळ्या राहिलेल्या भाताची मस्त अशी रेसिपी बघणार आहोत। तर शिळा भात राहिला म्हणून तो आपल्यालाच खावा लागतो का जास्त केलास म्हणून आणि दोन शब्द ऐकून घ्यावे लागतात आणि ज्यावेळी कमी पडतो त्यावेळी सुद्धा आपल्यालाच ऐकून घ्यावं लागतं। तर राहिलेला शिळा भात खाऊन खाऊन आपली एकतर वजन वाढायला लागलेली आहेत। तर त्यासाठी आता आपण मस्तपैकी बघा तेलामध्ये जिऱ्या मोहरीची फोडणी केली, कढीपत्ता आणि कोथिंबीरची पण फोडणी केलेली आहे। एक मोठा बारीक कांदा चिरून घातलेला आहे, मिरच्या दोन बारीक चिरून घातलेल्या आहेत, एक टोमॅटो पण बारीक चिरून घातलेला आहे। टोमॅटो चांगला विरघळल्यानंतर यामध्ये आपण हळद घालणार आहे। हळद घातल्यानंतर आपला जो बाहेर राहिलेला भात जो होता शिल्लक भात तो यामध्ये घालून घ्यायचा। काही नाही व भाताला फोडणी द्यायची, परतवायचा आणि मस्तपैकी खाऊन घ्यायचा। उगाच शिळा भात राहिला म्हणून ह्याने बोला त्याने बोला ऐकून घेण्यापेक्षा आपला मस्तपैकी फोडणी द्या आणि एन्जॉय करा। भात शिळा राहिला म्हणून त्याच्यावर काहीतरी प्रयोग करून पकोडे बनव, भजी बनव असं काहीतरी करून वजनाचा काटा वाढवण्यापेक्षा मस्तपैकी फोडणी द्या आणि गपचूप खाऊन मोकळे व्हा, कुणाला कळणार सुद्धा नाही।